मजा आ गया, दिखा दूंगा बॉस। अरे वेंगुला ते हटळ्यांची भाजी नाही करत शी. अरे सांगू नको, हसतील कोणतरी. कोकणातल्या हटळ्यांची भाजी नाही करत. बिया शिकवतात ते जॅकफ्रूट खायला ते. बिया सुकवता? अरे हटोळ ते हटोळ, बिया नाही. देवगड हापूस हे बघा, फणस घेऊन बसले आहेत, फणस खातायत आणि इंदुरकर महाराजांचे प्रवचन ऐकताय. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो, आज संडे आहे. आता संडे रुटीन, आज परत एकदा आमचं संडे रुटीन आहे. पण आजचा संडे स्पेशल आहे. कशासाठी? कारण पप्पा आणि माझा भाऊ विठ्ठल गावावरून आल्यात आणि त्यांनी मोठा फणस आणलाय. तर संडेची सुरुवात आमची फणस खाण्यापासून होणार आहे. तर लास्ट पर्यंत व्हिडिओ आमचा बघत राहा. लेट्स गो. आणा भाऊ फणस, टाकू नका फुटेल. कमॉन. अरे दोघांना जमत नाही तुम्हाला. उचल उचला, खालून उचल भावी. काय आहे ना, फणस उचलत नाही, काय बोलायचं. तेव्हा तिकडे टाकला ना, फुटला नाही ना. आता फणस आणलाय, फणस कापतो आता. तर मित्र, फायनली आम्ही फणस फोडलो आणि एकदम पिवळे भडक आहेत बघा तुम्ही. आधी मी पहिला करतो श्रीगण. भारी टेस्ट, एक नंबर, मधुर. बाजू काही कागद आणून ठेवलं. हे घे विठ्ठल, हे हो काढ. कागद पण आणून नाही, कागदावर ठेवलं. अरे म्हशीला चारखंड, आम्ही खातो घरे आणि म्हशीला चारखंड. तुकडं करून दे. मित्रांनो, या फणस खायला, या फणस खायला. गोड आहे. हे पकड. काटे लागेल. अरे जे काटे लागतात की काय, तिकडे ठेव. हा, घे. मस्त गोड आहे. भावी कसा आहे सांग ना, टेस्ट कशी आहे? या कशी आहे टेस्ट? एक नंबर. आते अरे बापरे, जिया बघ, अटूल घेशील आडकात घशा. मित्रांनो, गावावरून आणलेला पप्पाने, पण एक नंबर आहे फणस, एकदम एक नंबर आहे. मजा येईल. मजा आ गया, दिखा दूंगा बॉस. हे बघ असे या. हा, हे काय हलवे आहे ना? झाडाला लागलेले का रे? हे हलवे आहे ना? हे हलवे आहे ना? हे पण हलवे आहे ना? हे घे. मजा आ गया. हे झाला ना फणस खाऊन. आता काय आहे इकडे किचन मध्ये, काय पाहिजे आता? कोलंबी. आज कोलंबी आणले. आज कोलंबी बिर्याणी आहे मस्तपैकी. मग येत नाही तुला कोलंबी बिर्याणी? सुका करा मस्तपैकी. हा, आणि सोलकडी बनव मस्तपैकी. नारळ आणलेले आहेत ना, त्या दिवशी दाखवलं ना नारळ आणलेले, गावातून आणलेले आहे. हो. आणि हे काय, हटोळ ठेवलेले आहेत, ते धुवून ठेव मस्तपैकी. भाजी एक मिळतील, कालवा घालून भाजी खाऊ मिळाल. अरे हा, हे कालवा नाही, पण असेच खाव, अशीच भाजी करू. मग हो, मी बनवणार आहे भाजी, तुम्ही खा. मग काय आला, वेंगुला फणस नाही की काय? अरे वेंगुला ते हटळ्यांची भाजी नाही करत शी. अरे सांगू नको, हसतील कोणतरी. कोकणातल्या हटळ्यांची भाजी नाही करत. आमच्याकडे बघा, हटळ्याशिवाय ह्या खाली नाही जाऊ, घास खाली नाही जाऊचो. आम्ही उकडून पण खातो, भाजून पण खातो. अरे तुला दाखवतो कसं, तंदुरी करून देतो तुला, थांब. अरे हटळ्यांची पण, ती पण चुलीत भाजून खातात, माहितच काय. मग तुम्ही खाला वेंगुलात खातात की नाही उकडून? उकडून खातात, पण भाजी खात नाही. कालवा नाही भेटत ना वेंगुलात म्हणून. हा, चुलीत खेकडे भाजून खातात ते.
चला आता हे रेडी होत आहे, तोपर्यंत मी जातो आहे सलून मध्ये, जरा फ्रेश होऊन येतो एकदम चकाचक. काय आला नको हो, दाढी बिडी करून मस्त चकाचक येतो. मला पण काय देऊ? तर मित्रांनो आता फायनली आमचा कोलंबी रस्सा तयार झाला. तयार नाही, संपला पण संपला पण आमचा कोलंबी रस्सा. आणि मस्तपैकी कोलंबीमध्ये शेंगा बटाटा होता आणि मला बटाट्याचं सार मिळालं. बटाटे नाही आहे, कोलंबी आहे, मला वाटतं फक्त बटाटे जाते. आणि पप्पा आहेत, विठ्ठल आहे, मुंबईची कोलंबी खातात आज. काही चांगले आहेत काय कोलंबी? बटाटे चांगले आहेत का कोलंबी चांगले? नक्की आहे ना भावी? तू काय खाते? जिया तू काय खाते? बटाटे खाते का कोलंबी खाते? तुला ना, मग मला बटाटे आहेत वाटतं जास्त. पप्पा आमचे बटाटा खातात. तर मित्रांनो आता आम्ही जेवण घेतो आधी मस्तपैकी. बटाट्याचा साना आहे, सॉरी बटाट्याचं नाही अरे आज बटाटे घातल्यामुळे बटाट्याचा हे आठवतं सांबारा. कोलंबीचा सांबारा मस्तपैकी बनवला आहे बटाटे आणि शेंग घालून गावठी. तर आता आम्ही जेवण घेतो, नंतर भेटू. या जेवायला. हे काय करताय इकडे? काय करता भावीजी? या बिया शिकवतात ते जॅकफ्रूट खायला ते. बिया सुकवता? अरे हटोळं, ते हटोळं, बिया नाही हटोळं. ठेवा ते सुकत ठेवा, पाडवाला खाली 4th फ्लोअरवर डायरेक्ट खाली. परफेक्ट ठेवला, हा सुकू दे. पण लक्ष ठेवा, पाऊस आला तर भिजतील, मग काय उपयोग नाही होणार. पाऊस पडला ते नाही सुकणार नाही, आता ते खराब होणार. नाही सुकले तर खराब होणार ते. आता जेवण झालं आणि भावी ज्याला काम दिलाय हटोळ्या सुकवायच्या. बघितलं म्हणजे दिमाग तेज आहे. जेवण झालं ना आता. अरे आंबे मुखशुद्धीसाठी जेवण झाला. हे जिया तू पडशील ना, पडशील ना तू. माझा आंबा बघा, आम्हाला हापूस आंबे आणले आम्ही गावावरती. पप्पाने हापूस आंबे आणले नाहीत. गेस हे बघा. करा हा कसला आहे. हापूस आंबे आणलो आम्ही, गेस करा. आता आम्ही खातो होते. चला दाखवतो तुमचा हापूस आंबे. ऍक्च्युली ते राजापुरी आहे. उगाच काय पण आता हापूसत काय ते. अरे हापूस दाखवतो या कसे आहात ते, कापून दाखवतो तुमका. राजापुरी छान. हापूस आंबे. राजापुरी छान. पप्पा आज हापूस आंबे दाखवतो. ह्यांची आधी घाय होता नुसते, कधी खाते आणि कधी नाही. ते देवगड हापूस हे बघा नाही होत. राजापुरी आहे पप्पा, राजापुरी आंबो. आज तुम्ही सांगा चव. कच्चा. अरे हे काय आंब? कच्चा. हापूस आंबो काय लाले लाल दिसतात, कच्चा बदाम. तो काय पिवळं दिसता नसतं. पिवळं नाही पांढरं दिसता. तो कच्चा. चव सांगा कशी आहे. सी वास येतोय कच्च्याचा. पप्पा एक मोठी भेस देते. बघा चव सांगा. मला ठीक ते आहे. हे चव सांग काय ती कशी आहे? हा? आंबट आंबट आहे. काय सांगलं? आंबट आहे ना? आंबट आहे. कच्चं आणलं नाही असतं. काय कच्च पिक्को बघून आणलंय मी. आंबट पाणी सारखं लागतं तुला? पायरी सारखं लागतं तुम्ही. हापूस आंबो तो हापूस आंबो आहे. हे काय राजापुरीत दम नाही बाप्पा म्हणतात. राजापुरी नाव आहे का शोभा नाही. आंबट आहे. आंबटा म्हणता पप्पा. फेल गेले हे राजापुरी आंबे, फेल गेले. हा बघा केवढं होतो. तुला आंबट लागलं आंबट लागतं. मग ठेव मला दे. हा बघा केवढं होतो. ज्या उचलत नाही आमच्या. 1.5 किलोचं एक आंबो, 1.5 किलोचे 2 आंबे. हा, मी चव सांगतो तुम्हाला. आंबे खाऊ घेवा. लय आंबट. फेल. पैसे फेल गेले. बघा आमची पोरं अभ्यास करतायत. नुसते व्हिडिओज नाही बनवत आहे. लोकांना वाटतं नुसते भावी जे व्हिडिओज बनवत असतात नुसते. ते स्टडी पण करतात. ते नंबर येत नाही त्यांचे, ती वेगळी गोष्ट आहे स्कूलमध्ये. पण ते शुभराव म्हणजे काय, आता लास्टून पहिला नंबर येतो त्यांचा. अरे बाप. व्हिडिओ बंद होऊ दे ठीक आहे, मग कर.
बाबा काय धमकी आहे बघा. मी आता आहे व्हिडिओ बंद केला तर माझी काय खैर नाही. मी व्हिडिओ बंदच नाही करणार. बोल आता. हा तेव्हा का हा काय चटणी बनवणार माझी. बघा तुम्हाला हे साध्या वाटतात काय दोन्ही पोरी. साध्या नाही आहेत. चला लवकर करा मग आपण जॅकफ्रूट उरलेला जॅकफ्रूट खाऊया. गुड इव्हनिंग मित्रांनो. आता वाजल्या आहेत 5 वाजल्या आहेत. 10 मिनटं पुढे आहेत आमच्याकडे. आणि पप्पा इकडे चाय पितात. पप्पा काय खाता. गुड डे. आई शप्पथ ऐकत नाही पप्पा. गुड डे खाताय. आणि ही काय विटामारी. एकाच पेल्यात ती का. माझी चाय कुठे आहे. माझ्यासाठी काय आहे पण. चाय पित नाही पण माझ्यासाठी काहीतरी पाहिजे ना. मित्रांनो या चाय प्यायला. आम्ही चाय पितो आता. बघूया आता हे काय करतायत किचन मध्ये. हो काय करतास. काय करणार. तू काय चाय दिलंच नाही. चाय पित नाही म्हणून चांगला नाही गप. चाय आणि बिस्किट तुम्ही खात नाही मग देऊन काय करणार आम्ही. काहीतरी बनवायचं ना. आता हे मी प्रोटीन बनवते माझ्यासाठी. हा बघ स्पेशल. भाजले काय खरबूज भाजू गवे. तुम्ही बाबा भाजताय. गरिबांचे बदाम होते. बदाम. कच्चा बदाम. पण हे कच्चा बदाम नाही भाजून खाते मी. मित्रांनो आता 6 वाजलाय आणि झी टॉकीज वरती आता लागलाय इंदुरकर महाराजांचा प्रवचन लागलाय आषाढी वारीनिमित्त. आणि त्यांचे फॅन आमचे पप्पा इंदुरकर महाराजांचे बसले आहेत. आणि आपण पिक्चर बघताना पॉपकॉर्न खातो तसे हे फणस खात आहेत. फणस घेऊन बसले आहेत. फणस खात आहेत आणि इंदुरकर महाराजांचे प्रवचन ऐकताय. बघा हे काय प्रवचन ऐकणार आहे का फक्त खाणार आहेत. हे नुसते पॉपकॉर्न खाणार आहेत. प्रवचन काय ऐकणारे दिसत नाही ते. पण अजून इंदुरकर महाराजांची एंट्री झाली नाही अजून. हा हे बघा हे साईडला बसले आहेत इंदुरकर महाराज. गेले गायब झाले. रामकृष्ण हरी. तर चला आम्ही आता सकाळचं उरलेलो फणस खातो आणि नंतर भेटतो तुमका. जेव्हा फणस खाव. तर मित्रांनो आता रात्रीचे 9 वाजले. आमचा जेवायचा टाइम झाला. आम्ही सर्व जेवतो आहे. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.